काय झालं, एका गावामध्ये मी कीर्तनाला गेलो महाराज. आणि पहिलं आता आमच्याकडे गाड्या आल्या, फोर व्हीलर गाड्या, पण त्यावेळेला आमच्याकडे गाड्या नव्हत्या महाराज. बसनं प्रवास असायचा आमचा. आता ज्ञानोबारायांची तुकोबारायांची कृपा चांगली, आम्हाला देवानं मस्त चांगल्यापैकी फोर व्हीलर गाडी दिली. पण पहिली गाडी नव्हती महाराज आमच्याकडं. मग काय झालं, बसनं प्रवास असायचा. आणि मग 5:30ची बस होती त्या ज्या गावी मला कार्यक्रमाला जायचे त्या गावाला, तालुक्याहून 5:30ची बस होती बरं का जगन्नाथ महाराज. मग त्या बसमध्ये मी बसलो. आणि बसल्यानंतर आता 5:30च्या नंतर तुम्हाला माहिती, मग अनुभव असेल तुम्हाला सुद्धा चांगला. 5:30च्या नंतर सगळे गिऱ्हाईक असतात, टाकेल गिऱ्हाईक, 5:30च्या नंतर हवेत असणारे गिऱ्हाईक. मग महाराज गर्दी तुफान, कारण शेवटची गाडी होती त्या गावची, गर्दी भयंकर. मग त्या गर्दीमध्ये महाराज कसं बसं मी जागा काढून एका साईडला बसलो होतो त्या सीटवर. तर तेवढ्यामध्ये एक जागा काढीत पाऊल ठाला जागा नव्हती, तरी पण एक माणूस जागा काढीत आला महाराज त्या गाडीत. आणि मी बसलो होतो त्या ठिकाणी, बरोबर तिथे येऊनच उभा राहिला, कारण माझे पांढरे कपडे, कपाळाचा गंध बघितला ना महाराज त्यानं. ते आलं उभं राहिलं माझ्या जवळच आणि माझ्याकडे लागलं ना बघायला महाराज. ते जगन्नाथ महाराज त्याच्याकडे बघून मला घाम आला, कारण महाराज मला अशी लोक बघितली ना, आधीच माझं डोकं दुखतं महाराज. मला यांच्या नादी लागू वाटत नाही, पण काय करावं, मला तसलेच लोक लय भेटतात, कारण ज्याचा कंटाळा त्याचा वानवाळा. मग ते लागलं माझ्याकडे बघायला, माझ्याकडे बघून महाराज लागलं ना बोलायला, ते महाराज दिसतोस, नाही म्हणलं पोतराच आहे. पुन्हा बघा ना कसा बोलतोय, महाराज दिसतोस आरो तुर, जसं का याच्या बायकोचा भाऊ म्याव नाही मी ह्याचा. महाराज दिसतोस, हो म्हटलं महाराज आहे, तुला काय पोतरा दिसलो काय? मग नाही म्हटलं, महाराज तुम्हाला काय लाज बीज आहे का नाही? जगन्नाथ महाराज लाज काढली हो माझी इथं ना. मी म्हटलं दिली बाबा सोडून, आता काय मग बोलावं असलेला. नाही म्हटलं लाज बीज आहे का नाही म्हणलं तुम्हाला? ओ मी खुशाल उभा आहे आणि तुम्ही तरणे टाटे धडधाकट असून सीटवर बसले. म्हणला उठ बरं बा, म्हणलं उठतो बस. नाही म्हणलं बसा म्हणला महाराज. म्हणलं बरं झालं म्हणलं तेवढं तरी. मी बसलो आणि पुन्हा लागलं ना बोलायला. म्हटलं महाराज पहा बरं का, पहिला काळी एक मध्ये होता मार्का जगन्नाथ महाराज, पहिला काळी एक मध्ये होता, पण मी ऐकून घेतल्यामुळे पुन्हा काळी 2 मध्ये बोलायला लागला. महाराज चढला ना आवाज त्याचा. मी म्हटलं बोल बाबा आता काय म्हणू, आता तुझ्याच गावाला जायचं कीर्तनाला, आता काय आडवण वाकडं बोलून जमायचं नाही. म्हटलं महाराज नाव म्हणलं बसा फक्त एक काम करा महाराज. म्हटलं ये माणुसकी म्हणून का महाराज, असं काय तुम्हाला फोर्स करतो असं काही नाही, माणुसकी म्हणून महाराज एक काम करा. म्हणला पिशवी घ्या. म्हटलं लय वज होईल हो. काय होईल म्हणलं, एक तर मला माझंच वज झ्यापण, पुन्हा हे पिशवी. आता महाराज लय डोकं दुखत होतं माझं, पण मी घेतली पिशवी त्याची, आणि त्याची पिशवी घेतली आणि भरपूर वज होतं महाराज. भाजीपाला होता काय त्या पिशवी घेतली आणि त्या पिशवीची कंडिशन सांगतो तुम्हाला महाराज. 2 मिनिटानंतर असा वास यायला त्या पिशवीतून, असा वास यायला बरं का चैतन्य महाराज. किती वास मला घेऊच वाटना महाराज. त्या पिशवीकडे मी निरखून बघितलं बरं का, निरखून बघितलं. आणि त्या पिशवीत महाराज काय काय होतं तुम्हाला त्याचं सांगतो, वर्णन करून सांगतो जरासं. वर होते टमाटे बरं का, त्याच्या खाली मोजून 4 बटाटे, त्याच्या खाली उगा अर्धीशी कोथिंबीरची जुडी होती, आणि त्याच्या खाली होती बोंबील. महाराज त्या वासाने माझं डोकं लागलं दुखायला महाराज. असा वैताग आला, आता मला काय कळना. पण म्हणलं जाऊ द्या, माणुसकी घ्या आपलं महाराज. नाक दाबत माणुसकी जपली हो महाराज मी. बरं झालं तुम्ही मला बोलवलं, लय माणुसकीचा महाराज मावशी हो मी. आणि मग ते जाऊ द्या म्हटलं, काय शेवटी दारुड्या का असा ना, माणुसकी सांभाळावं म्हटलं. आपल्याला काय सज्जन कसं या विकू लागे मास माळी असावं ते असं खुरपी लागे. देवाला सुद्धा महाराज सज्जन कसायला मास विकू लागलं का, चांगल्याच्या शेवटी देव असतो म्हटलं. चला जाऊ द्या म्हटलं, आज माझा सज्जन कसाही झालाय. पण म्हटलं जाऊ द्या कसाही का असताना म्हटलं दारुड्या, पण म्हटलं माणुसकी म्हणलं आपल्याला कामाला आणलंय. म्हटलं चला त्याच्या तर कामाला येऊ आपण. तशीच पिशवी महाराज नाक दाबत ती पिशवी घेतली आणि ते माझ्याकडं असाच बघत होता शेवटपर्यंत.
काय त्रास नरस म्हणलं नाही नाही चल की म्हणलं तू काय त्रास नाही म्हटलं मी नाहीतरी म्हणलं आमचं जन्मच म्हणलं परोपकारासाठी म्हणलं जगाच्या कल्याणात आणि मग ते घेतली महाराज पिशवी बरं का मी माणुसकी सांभाळली असं माणुसकी सांभाळली मी मग ते तेवढ्यामध्ये काय झालं महाराज ज्या माणसानं तारीख घेतली होती महाराज तो माणूस महाराज त्या गाडीत आला बघा प्रसंग म्हणजे योगायोग कसा असतो पहा तो माणूस त्या गाडीत हळूच जागा काढीत माग आला आणि त्यानं मला भेटलं महाराज माझ्याकडे बघितलं बघा ना मग कशी आमची राम भरताची भेट झाली महाराज आणि काय सांगायचं तुम्हाला ते पाहिल्यानंतर मला तर आणखीन जास्त टेन्शन आलं महाराज आणखीन जास्त टेन्शन आलं महाराज मला कारण मला आता पिशवी एवढी जड वाटू लागली एवढी जड वाटू लागली मला कळणं गेलं काय करावं पिशवी सांभाळावी का माणुसकी सांभाळावी महाराज बरं ती पिशवी महाराज मी दाबून ती लपित होतं सगळं परंतु महाराज जे उघडं पडायचं ते उघडं पडलं वासना उघडं पडलं ना महाराज तो माणूस म्हटला मला महाराज म्हणला कीर्तन बी करता आणि असले धंदे बी करता होय महाराज काय करावं त्याची पिशवी दिली त्याच्या हातात नाही तर असं असतं महाराज गाठी पडती ठका ठका त्याची वर मजानेत का